सकल मराठा समाजाच्या वतीने सदावर्तींच्या पुतळ्याचे कणकवली शिवाजी चौकात पुतळा जाळून दहन करण्यात आले आणि निषेध नोंदवण्यात आला. सध्या मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी राज्यभर जोरदार आंदोलन चालू असताना त्याचे पडसाद सिंधुदुर्ग जिल्ह्यातही उमटताना दिसत आहेत. यावेळी माजी जिल्हा बँक अध्यक्ष सतीश सावंत, महेंद्र सांबरेकर, एस टी सावंत, सुशांत नाईक, विनय सावंत, औदुंबर राणे उपस्थित होते. सिद्धराज परब, सिंधू रिपोर्टर लाईव्ह, कणकवली.